नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण इतिहासाच्या लेक्चरला सुरुवात करत आहोत. सुरुवात करण्याच्या अगोदर आपण डायरेक्ट लेक्चरला सुरुवात नाही करणार आहेत. त्याच्या अगोदर आपण इतिहासाची एक टाईमलाईन समजून घेणार आहोत. काय होईल की ज्यावेळेस आपण टाईमलाईन समजून घेऊ त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं इतिहासाचं चित्र क्रिएट होईल आणि हे चित्र आपल्याला मदत करेन काय इतिहास समजून घ्यायला. आणि तसंही इतिहास म्हणजे काय हो, सनावळ्या पाठ करणं याला इतिहास म्हणायचं का? आणि केल्या तरी किती दिवस लक्षात राहतात त्याचा तुम्हाला चांगला अनुभव असेलच. म्हणजे हे काय होतं की कुत्र्याच्या सेफ्टीमागं पळल्यासारखं नको की आज वाचलं, आजच्या दिवस पाठ केलं पण नंतर विसरलं. त्यासाठी काय आहे, आपण एक गोष्ट, एक टाईमलाईन म्हणजे काय गोष्ट तयार करूयात आणि त्या गोष्टीनुसार आपण जर लक्षात ठेवलं त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोक्यात फिट राहतात आणि आपल्याला एक इतिहास समजायला मदत होते. ओके, तर पहा, वेळ न वाया घालवता आपण इतिहासाला सुरुवात करूयात. ओके, तर इतिहासाला सुरुवात करताना सगळ्यात प्रथम आपण सुरुवात करूयात अश्मयुगापासून, म्हणजेच इसवी सन पूर्व 8000 वर्ष. पहा किती मागं जातो इतिहासात आपण. इसवी सन पूर्व 8000 ते 1947 पर्यंतचा इतिहास आपल्याला टाईमलाईन समजून घ्यायची आणि ही पण जास्त वेळ वाया घालवायचा नाही आहे. जास्तीत जास्त 2 ते 3 लेक्चर सफिशियंट पाहिजे, त्याच्यामध्ये आपण ते कवर करूयात. ओके, तर आपण सुरू करूयात. तर पहा, दिसतंय का? ओके, आणि तसंही तुम्हाला काही लिहायचं नाही आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. फक्त ऐकलं हे, कारण पहिले 3 लेक्चर ऐकून घ्या, त्याच्यानंतर नोट्स येतील त्यावेळेस मी सांगेन काय लिहायचं ते. ओके, हे दिसत असेल? नाही दिसत आहे वाटतं. ओके, पण तरीही लक्षात घ्या, हे सगळ्यात अगोदर आपण इतिहासामध्ये काय पाहणार आहेत, हे प्रागैतिहासिक कालखंड, इतिहासपूर्व कालखंड आणि ऐतिहासिक कालखंड म्हणजे काय. तर पहा, हे आपण आधी समजून घेऊयात. इतिहासाचा जो विकास होत गेला तो कसा होत गेला. सगळ्यात आधी म्हटलं तर अश्मयुग. अश्मयुगामध्ये काय, तर हा प्रागैतिहासिक कालखंड. ओके, ह्याला काय म्हणू आपण, अश्मयुग म्हणू. ओके, की जिथपर्यंत कोणतीही लिपी अवगत नव्हती, सगळा इतिहास आपल्याला कुठून समजून घ्यायला लागला. त्यांनी वापरलेले अवजारं असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट, त्यांचे जे इन्स्ट्रुमेंट, चाक आसन म्हणजे दगडाचं एक चाक वगैरे आपण म्हणू याला. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टीपासून जो इतिहास आपल्याला कळला त्याला आपण प्रागैतिहासिक कालखंड म्हणू. ओके, आता त्याच्यानंतर जिथपासून आपल्याला लिपी होती, म्हणजे माणसांना त्या अश्मयुगाच्या नंतर विकास कुठपर्यंत होत गेला की लिपी अवगत होती पण ती लिपी समजत नव्हती. ओके, ते आपल्याला समजत नाही म्हणा, त्यांना समजत असेल तर. ओके, ते आपल्याला समजत नाही, तो भाग आपण इतिहास पूर्व म्हणजे याच्यामध्ये सिंधू संस्कृती, ओके, इंडस सिव्हिलायझेशन आपण ज्याला म्हणतो ती येईल. त्याच्यानंतरचा पुढचा काळ असा येईल की ज्याच्यामध्ये काय की लिपी अवगत पण आहे आणि ती लिपी आपल्याला समजत पण आहे. ह्याला आपण म्हणू की वैदिक काळ, की ज्याच्यामध्ये मग ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अर्थवेद आपण. ओके, तर आता सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत काय, तर प्रागैतिहासिक कालखंड. पण प्रागैतिहासिक कालखंड हा इतका मोठा आहे की तो आपल्याला 3 भागामध्ये डिव्हाइड केलं तर समजू शकतो. ओके, तर असा 3 भागामध्ये आपण तो डिव्हाइड करूयात. ओके, त्याच्यामध्ये काय, सगळ्यात अगोदर पाहायचं झालं तर पुराण अश्मयुग. ओके, पुराण अश्मयुग, मध्य अश्मयुग आणि नव अश्मयुग. ओके, नव अश्मयुग. तर आता का पुराण अश्मयुगालाच आपण काय म्हणतो, पॅलिओथिक एज, मध्य अश्मयुगाला मेसोलिथिक एज आणि नव अश्मयुगाला निओलिथिक एज असं आपण म्हणतो. तर याचा जर काळ पाहायचा विचार केला तर इसवी सन पूर्व 3 लाख वर्षापूर्वी ते 8000 वर्षापूर्वीचा पुराण अश्मयुगाचा कालखंड येईल. त्याच्यानंतर 8000 वर्षापासून ते 4000 वर्षापर्यंत मध्य अश्मयुगाचा कालखंड येईल आणि नव अश्मयुगाचा पाहिला तर हा येईल 4000 ते 1000 वर्षापूर्वीचा. आता त्याच्यानंतर काय की आपण ऑलरेडी पाहिलं की इथपर्यंत काय की कोणत्याही प्रकारची लिपी अवगत नाही आहे. इथं काय झालं की दगडी हत्यारे वगैरे असतील, भटकंती होती एक प्रकारचे. काय विकास कसा होत गेला, भटकंतीकडून एक नागरी संस्कृती कशी होत गेली ते आपल्याला इथं समजून घेईल. ओके, इथपर्यंत काय दगडी हत्यारं वगैरे इथपर्यंत यूज करायचे, भटकंती आणण्यासाठी या ठिकाणून त्या ठिकाणी भटकंती चालू होती. मध्य अश्मयुगात आलोत तर आपल्याला कळलं की आगीचा शोध लागला. आगीचा शोध लावला, मानवी जीवन एक थोडंसं का झालं, सुलभ होत गेलं. त्याच्यानंतर नव अश्मयुगामध्ये काय झालं की दगडी चाक, ओके, दगडी चाकाचा शोध लागला आणि हे चाकाचा शोध लागला आणि मानवाचं काय झालं, एक प्रकारे
गती मिळाली, आयुष्याला किंवा जीवनाला गती मिळाली. आणि ह्याच्यातच भर पडली ते म्हणजे आणखीन एक आपण पाहूया ह्याच्यामध्ये की काय, ताम्रपाषाण युग. ओके, ताम्रपाषाण युग. ओके, तर ह्या ताम्रपाषाण युग ह्याच्यामध्ये काय झालं की तांब्याचा शोध लागला. म्हणजे आणखीन ॲडव्हान्स म्हणजे काय की जे हत्यारं आजपर्यंत हे दगडाने बनवत होते ते कशाने बनवतील, आता तांब्याच्या वस्तूने किंवा तांब्यापासून बनवतील. म्हणजे काय, विकास होत गेला. आता ताम्रपाषाण युग म्हणजे काय, प्रागैतिहासिक कालखंड आणि इतिहासपूर्व कालखंड. ओके, ह्याच्यामधला जो जॉईंट आहे, ओके, त्याला आपण म्हणू ताम्रपाषाण युग. आता त्याच्यानंतर इतिहासपूर्व किंवा इतिहासपूर्व कालखंड, त्याच्यामध्ये काय की सिंधू संस्कृती. आपण ऑलरेडी म्हणू की सिंधू संस्कृती. सिंधू संस्कृती. आता सिंधू संस्कृतीमध्ये काय, सिंधू संस्कृती आपल्याला माहिती आहे सगळ्यात जुनी संस्कृती आहे. त्याचबरोबर अनेक संस्कृती होत्या, कारण सिंधू संस्कृती, जसं की सिंधू संस्कृती म्हणजे काय, सिंधू नदीवरून सिंधू संस्कृती हे नाव पडलं. तसंच आपण पाहतो की युफ्रेटिस आणि तैगीस या नदीवरून काय, मेसोपोटेमियम ही एक संस्कृती असन. त्याच्यानंतर नाईलनुसार इजिप्तची संस्कृती असन, किंवा हो हँग हो ही चीनमध्ये चीनची संस्कृती असन. अशा अनेक संस्कृती होत्या, पण त्याच्यातली सगळ्यात अगोदरची संस्कृती कोणती होती, सिंधू संस्कृती. तर ओके, सिंधू संस्कृतीला तर आपल्याला माहिती आहे. आणखीन काय म्हणतो आपण, हडप्पा संस्कृती. हडप्पा संस्कृती का म्हणतो, ओके. आता लिहायला थोडासा प्रॉब्लेम येतो इथं, त्याच्यामुळं काय की तोंडी जास्तीत जास्त समजून घ्यायचा प्रयत्न करा. हडप्पा संस्कृती 1920मध्ये ज्यावेळेस काय झालं की लाहोर आणि सुलतान हे रेल्वेचं काम चालू होतं. हे काम चालू असताना काय झालं की हे हडप्पा हे पहिलं उत्खननीय शहर म्हणू आपण, त्याचा शोध लागला किंवा ते सापडलं. त्याच्यामुळं काय म्हणतो आपण याला, हडप्पा संस्कृती असंही म्हणतो. आता त्याच्यानंतर खूप त्यांचे सिंधू संस्कृतीमधले खूप सगळे ठिकाणं आहेत. मोहेंजोदडो हे सगळ्यात त्यांचं मोठं ठिकाण म्हणायला लागेल आहे. आणि हडप्पा मोहेंजोदडो हे दोन्ही ठिकाण कुठे येतं, तर पाकिस्तानमध्ये येतं. आता आपण दुसरी गोष्ट पाहूयात की जसं या प्रागैतिहासिक कालखंडातून माणूस ताम्रपाषाण युगात गेला, पाषाण युगातून इतिहासपूर्व कालखंडामध्ये सिंधू संस्कृतीकडे गेला. आता सिंधू संस्कृतीचाही ऱ्हास होतो. ओके, विकास होत असताना कसं, विकासाचे टप्पे पार करत असताना एका चक्रातून दुसऱ्या चक्रामध्ये ही काही संस्कृती चाललेली आहे. आता सिंधू संस्कृतीचा जर आपण पाहिला तर ऱ्हास होण्याचे कारण वेगवेगळे दिले जातात. इतिहासामध्येही याच्यावरचं एक मत आणखीन तरी नाही झालेलं, पण तरीही काय की सिंधू संस्कृतीला वारंवार येणारे पूर, त्याच्यामुळं काय झालं की सिंधू नदी ही काय बदलत होती, पात्र बदलत होती, आणि त्याच्यामुळे सिंधू संस्कृतीचा नाश झाला, एक कारण. दुसरे कारण आर्याचे सतत होणारे आक्रमण, हे दुसरं कारण बोललं जातं. आणि तिसरं कारण म्हणजे काय की सततचे दुष्काळ पडले की काय करायला लागायचं की हे आपलं म्हणजे सगळं घर वगैरे म्हणजे थोडक्यात स्थलांतर करायला लागायचं. आता स्थलांतर इथपर्यंत थांबलं होतं, हे लक्षात घ्या की प्रागैतिहासिक कालखंडापर्यंत काय होतं की स्थलांतर होतं. जी भटकंती होती ती भटकंती ताम्रपाषाण युगात तर पहिलं घरांचा पण उल्लेख आलेला येतो. त्याच्यामुळे तिथं एक अशी स्थिर जीवनशैली आपल्याला पाहायला भेटत नाही. सिंधू संस्कृतीमध्ये तर काय एक चांगल्या प्रकारची नागरी संस्कृती पाहायला भेटन. मग तिथल्याच्या वेगवेगळे कॅनॉन्स वगैरे हे जर आपण नंतर जेव्हा डिटेल लेक्चर घेणार आहोत त्याच्यामध्ये, कारण की कसे 10 ते 12 महत्त्वाचे सिंधू संस्कृतीमधले ठिकाणं येतं, आणि हे ठिकाणं पाहणं खूप गरजेचं आहे. कारण का हे ठिकाणं कुठं सिच्युएट येतात, त्याचा शोध कोणी लावला, ते कोणत्या राज्यात येतात आणि ते कोणत्या नदीच्या काठीत, ह्या अशा प्रकारच्या क्वेश्चनवर आजकाल स्पर्धा परीक्षेचा, मग ते UPSC असो किंवा MPSC असो, जास्त व्हावे. त्याच्यामुळे आपण ते स्पेशल लेक्चरमध्ये तर घेणार आहोत, कंटिन्यूमध्ये हे सगळंच होणार आहे. ओके, आता काय झालं, सिंधू संस्कृतीचा ऱ्हास झाला आणि नंतरचा पुढचा काळ आमचा आला ऐतिहासिक. ओके, दिसत असेल तुम्हाला, तर ऐतिहासिक कालखंड आला. आता ऐतिहासिक कालखंडमध्ये ह्याच्यामध्ये काय की जिथं लिपी अवगत आहे आणि लिपी समजत पण आहे, त्याला आपण म्हणू वैदिक कालखंड. ओके, वैदिक कालखंड. ओके, आता ह्या वैदिक कालखंडामध्ये काय झालं आपल्याला कळलं असेल की ऋग्वेद, 4 प्रकारचे वेद तर सगळ्यांना माहितीच येतं, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अर्थवेद. आता ह्या 4 वेदमध्ये हे आपल्याला कळतात कशावरून, कारण आपण करतो की लिपी आपल्याला हे समजते अर्थातच. ओके, तर ऋग्वेद म्हणजे काय की यामध्ये काय लिहितो मी तरी पण, ओके, काही गरज नाही आहे तशी लिहिण्याची, पण तरीही ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. तर पहा, ऋग्वेदामध्ये काय की 33 प्रकारच्या देवांचा उल्लेख आहे.
33 प्रकारच्या देवांचा उल्लेख. यजुर्वेदमध्ये काय यज्ञ वगैरे आणि सामवेद संगीत वगैरे, आणि अर्थवेद म्हणजे याच्यामध्ये काय आलं की जादूटोणा, चेटकीन वगैरे. आता ह्या 4 वेदांवरूनच आपल्याला एक गोष्ट कळते की इथं काय झालंय आता की कर्मकांड हे कसं यज्ञ वगैरे आला म्हणजे कर्मकांड, देवपूजा वगैरे. देवपूजा तर काही सिंधू संस्कृतीमध्येही होती, ते कशाची शिव झाडाची वगैरे पूजा करायचे. पण तिथं एक एक्स्ट्रीम काय म्हणतो आपण की त्याला कर्मकांड वगैरे इतका त्याला वाव सिंधू संस्कृतीमध्ये नव्हता की जो संस्कृती वैदिक संस्कृतीमध्ये आला. तो पण पूर्ण वैदिक संस्कृतीमध्ये पाहायला आपल्याला भेटणार नाही. तो कुठं उत्तर वैदिक काळामध्ये आपल्याला पाहायला भेटेल की या प्रकारचं काय आलं कर्मकांड वगैरे माजलं आहे संस्कृतीमध्ये. आता ज्याही वेळेस कोणत्या तरी चुकीच्या गोष्टी कर्मकांड असो किंवा कोणत्याही प्रकारच्या मग ते बळी देणं वगैरे वगैरे असन, ह्या अशा गोष्टी येतात. त्यामुळं काय होतं की एक समाजामध्ये संस्कृतीमध्ये सरलता आणण्याचं काम करायचं असतं. म्हणजे काय बॅलन्स करायचं असतं. आणि हे बॅलन्स कसं होणार आहे की कोणीतरी येणार, कोणती तरी संस्कृती येणार किंवा एक समाज प्रबोधन आपण म्हणतो त्याच्यातून होऊ शकतं. आता हे करण्याचं काम कोणी केलं नंतर, तर ते आलं जैन धर्म आणि बौद्ध धर्म. ओके, आता हे 2 धर्म आले, जैन धर्म आणि बौद्ध धर्म. आणि समाजामध्ये आलेली काय कर्मकांड वगैरे ते मूर्तिपूजा वगैरे असू शकते, तर अशा अनेक कर्मकांड आले होते. तर ते कर्मकांड बंद करण्यासाठी किंवा तिथपासून तर परत सरलतेच्या मार्गावर नेण्यासाठी जैन धर्म आणि बौद्ध धर्माची स्थापना आपण म्हणू शकतो. ओके, आता इथपर्यंत आपल्याला एक गोष्ट कळली असेल, इतिहास कसा आहे प्रागैतिहासिक कालखंड म्हणजे जिथं काय की भटकंती वगैरे तिथपासून दिसत नाही आहे भटकंती वगैरे चालू आहे. तिथपासून काय झालं प्रागैतिहासिक इतिहास किंवा ताम्रपाषाण युग किंवा सिंधू संस्कृती एक्स्ट्रीम विकासाचा एक काय एक्स्ट्रीम पॉईंट गाठला. ओके, विकास चालला आहे. त्याच्यानंतर काय झालं वैदिक कालखंड आला. ओके, वैदिक कालखंडामध्ये ही सगळा वैदिक कालखंड काय कर्मकांड वगैरे ह्याच्यामध्ये गेलं नाही. पण उत्तर वैदिक कालखंडामध्ये काय झालं की कर्मकांड माजलं. आता कर्मकांड माजलं पण त्याच्यानंतर काय होणार आहे परत विकास म्हणजे परत काय एक पिक पॉईंटला जाणार आहे. आणि ती नेण्याचं काम कोण करणार आहे आता जैन धर्म आणि बौद्ध धर्म करणार आहे. ओके, इथपर्यंत आपल्याला कळलं असेल. आता ह्याच्यानंतर काय होणार आहे जैन धर्म आला, बौद्ध धर्म आला, त्याच्यानंतर चंद्रगुप्त मौर्य, चाणक्य हे आपण समजून घेऊयात. ओके, चंद्रगुप्त मौर्य असून चंद्रगुप्त मौर्य चाणक्य यांनी कशा प्रकारे साम्राज्य विस्तार केला, चाणक्य नीती या म्हणू शकतो, हे आपण डिटेलमध्ये पाहू. त्याच्यानंतर काय चंद्रगुप्त असन, बिंबिसार, त्याच्यानंतर सम्राट अशोक की ज्या सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये काय झालं की बौद्ध धर्माने एक प्रकारचा एपिक्स खूप म्हणजे यशाच्या शिखरावर पोहोचलं. कारण खूप मोठा राजा आणि समर्थन भेटण्याचं कारण हे आपल्याला माहिती आहे. आपण सगळ्या जणांनी पिक्चरमध्ये पाहिलंच असन की जवळजवळ सगळे महाजनपदं अशोकाने जिंकली होती. फक्त एक काय कलिंग नावाचं महाजनपद तो जिंकू शकला नाही. आणि त्याच्यामध्ये झालेले रक्तहानी वगैरे आपण हे ऐकतो आणि ते माहिती आहे सगळ्यांना. ओके, त्याच्यानंतर आपण पुढचा कालखंड म्हणजे पाहू की एका प्रादेशिक राजांचा उदय होतो. ओके, इसवी सन 1, 2 ते 1, 7 असा इसवी सन पूर्व 3 पासूनच म्हणता येईल. ओके, तर प्रागैतिहासिक कालखंड म्हणू शकतो. कसं काय होतं प्रादेशिक राजांचा उदय झाला. आता काय झालं की प्रादेशिक राजांचा उदय. आता ह्या प्रादेशिक राजांमध्ये खूप म्हणजे राष्ट्रकूट असतील, चोळ असतील, राजपूत असतील, यादव असतील, अशा अनेक राजे होऊन गेले. त्याच्यानंतर पहा 712 काशिम म्हणजे काय मोहम्मद काशिमचं आक्रमण झालं. पहिलं आक्रमण म्हणतो आपण याला, पहिलं आक्रमण मोहम्मद काशिमचं झालं. आता याच्या अगोदर अलेक्झांडर द ग्रेट ह्याचं आक्रमण झालंच होतं. पण हे लक्षात घ्या अलेक्झांडर द ग्रेटचं भारतात डायरेक्ट आक्रमण झालं नाही. अफगाणिस्तानच्या बाउंड्रीपर्यंत त्यांनी आक्रमण केलं. तर हे आपल्याला आक्रमण म्हणायला लागेल की भारतातलं पहिलं आक्रमण. ओके, आता 1712ला आक्रमण झालं. ह्याच्यानंतरही खूप सगळे आक्रमण झाले. म्हणजे काय पहिलं जर सगळ्यात पहिलं म्हटलं तर अलेक्झांडर द ग्रेट, त्याच्यानंतर म्हणू की मोहम्मद काशिम, त्याच्यानंतर मोहम्मद गजनी, चेंगीज खान असन, तैमूरलंग असन, नादिर शाह असन, हे सगळे आक्रमणं होत गेली. आता त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की 7व्या शतकामध्ये इस्लाम धर्माची स्थापना झाली. ओके, तर पुढे चालून काय झालं की हे आक्रमण होत असताना सुलतानशाही ओके सुलतानशाही त्याची स्थापना, विस्तार आणि अस्त. ह्याच्यानंतर काय आलं सुलतानशाहीच्या नंतर मुघलशाही.
मुघलशाही. पहा लिहायला प्रॉब्लेम येतोय, तुम्हाला दिसत नसेल तर ॲडजस्ट करा. टाईमलाईन पाऊस तरी ॲडजस्ट करा, नंतर आपण काहीतरी करू. ओके. तर मुघलशाहीमध्ये काय झालं, पण मेनली बाबर, अकबर आणि औरंगजेब यांची इतिहास तर नंतर पाहणारच आहोत. पण औरंगजेबाच्या नंतर मुघलशाहीला उतरती कळायला लागली. कारण पाहिलं की त्यांची जी बहादूर शाह असन, जहांगीर शाह असन किंवा फारुख शाह असन, हे इतके एक युद्धकुशल नव्हते. आणि त्याच्यामुळं काय की दुसऱ्याच्या तलवारीच्या जीवावरती हे राजे बनलेले. मग ते सय्यद बंधू असतील किंवा मराठी हे असतील, म्हणजे स्वतःचं असं वैयक्तिक सामर्थ्य काही नव्हतं यांच्याकडे, दुसऱ्याच्या जीवावरती हे राजे बनलेले होते. तर त्याच्यामुळं काय झालं की मुघलचा जसं पतन होत गेलं तसं परत प्रादेशिक सत्तांचा उदय होत गेला. मग त्याच्यामध्ये हैदराबाद असन, ओके दिसत नाही वाटतं, हैदराबाद असन, बंगाल असन, ओके बंगाल असन किंवा म्हैसूर असन आणि अयोध्या. ओके. तर अशा अनेक संस्थानांचा उदय होत गेला. पण हे संस्थानाचा उदय होत असताना हे संस्थानही एकमेकात भांडत होती, यांचाही सत्ता संघर्ष, सत्ता विस्तार चालूच होता. ओके. हे होत असताना हे एकमेकाच्या भांडणामध्ये युरोपातील ज्यावेळेस आक्रमण झाले, युरोपातील सत्तांना, मग ते पोर्तुगीज असतील, डच असतील, इंग्रज असतील, फ्रेंच असतील, यांना स्वतःचे पाय भारतामध्ये जमवण्यासाठी काय झालं, एक प्रकारची मदत झाली. ओके. युरोपातील सत्तांना मदत झाली कशामुळं की यांचा आपसी संघर्ष जो चालू होता त्याच्यामुळं. कारण की आपण म्हणतो की बंगालच्या अलीवर्दी खानचा मृत्यू आणि त्याच्यानंतर त्यांना भारतामध्ये पाय रवायला युरोपातील तरी लोकांना मदत झाली. ओके. इथपासून आता आपण पाहिलं. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत, युरोपातील कशा प्रकारे भारतात आगमन झालं, त्यांना येण्याची का गरज पडली, आणि तिथपासून तर जवळजवळ भारत स्वातंत्र्याला 1947 पाहू, प्रयत्न करूत की तिथपर्यंत कव्हर होईल. नाही झालं तर एखादं दुसरं लेक्चर घेऊ. इथपर्यंत कळलं का, लक्ष द्या. ओके. आपण काय पाहिलं की सगळ्यात आधी प्रागैतिहासिक कालखंड, की ज्याच्यामध्ये काय झालं, पुराण अश्मयुग असन, मध्य अश्मयुग, नव अश्मयुग, त्याच्यानंतर ताम्रपाषाण युग पाहिलं, त्याच्यानंतर इतिहासपूर्व कालखंड की ज्याच्यामध्ये सिंधू संस्कृती